मित्रांनो, माणूस कधी सुखी असतो का? जे आहे त्यामध्ये समाधानी असतो का? या प्रश्नांची उत्तरं ज्याची त्यानं शोधावीत, कारण प्रत्येकाची सुखाची व्याख्या वेगळी असते आणि प्रत्येकाचं समाधान हे त्याच्या अपेक्षांवरती अवलंबून असतं. एखाद्या व्यक्तीकडे साधं घर असेल तर तो बंगला बांधण्याची स्वप्न पाहतो. एखाद्याकडे गाडी नसेल तर मग तो गाडी घेण्यासाठी धडपडतो आणि ज्याच्याकडे टू व्हीलर असेल तो फोर व्हीलरसाठी धडपडतो आणि फोर व्हीलरवाला अजून महागड्या गाड्या पाहिजेत म्हणून प्रयत्न करत असतो. म्हणजे ज्याच्याकडे जे आहे त्याला त्याच्याही पलीकडे जाऊन अजून जास्त हवं असतं. पण जर ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने दुचाकी गाडी वापरणाऱ्या व्यक्तीकडे पाहून, दुचाकी गाडी असणाऱ्यांनी पायी चालणाऱ्या व्यक्तीकडे पाहून आणि ज्याच्याकडे दोन्ही पाय आहेत त्यांनी अपंग व्यक्तीकडे पाहून आपल्याकडे जे आहे त्यामध्ये समाधान मानण्याच्या जाणीवेत राहिलं की आपल्याकडे जे आहे त्याचाच आपल्याला आनंद सापडतो. यावरून आपण आपल्या आयुष्याचं एक साधं गणित सोडवू शकतो. जसं आपण इतरांकडे जे आहे त्यामध्ये अडकून स्वतः दुःखी होतो किंवा तुलना करून स्वतःजवळील सुख सोडून भलत्याच मार्गावरती भटकतो ना, अगदी तसंच आपल्यामध्ये जर स्वतःचा आनंद स्वतःमध्ये शोधण्याची सवय असेल तर ठीक, पण स्वतःच्या आनंदासाठी सुद्धा जर आपण दुसऱ्यांवरती अवलंबून असू तर नक्कीच आपण कुठेतरी चुकतोय. म्हणतात ना, कष्ट केले तर फळ मिळतं. परंतु दुसऱ्यानं कष्ट केल्यावरती आपण फळाची अपेक्षा करणं जसं चुकीचं आहे, तसंच आपल्यासाठी दुसऱ्यांचा आधार शोधणं सुद्धा तेवढंच चुकीचं आहे. लहान मूल रडलं की त्याला हसवण्यासाठी सगळेच प्रयत्न करतात. कोणी वेगवेगळे आवाज काढतं तर कोणी अगदी माकडचाळे करून त्याला हसवतं. परंतु ते लहान निरागस लहान मूल असतं, अपेक्षारहित. ते रडणं तात्पुरतं असतं आणि ते हसणं निखळ असतं. आणि त्यावेळी लहान असल्यामुळे त्याला कळतही नाही की कुठे आपण रडणं थांबवावं आणि आपण स्वतःलाच कसं हसवावं. पण मोठं झाल्यावर मात्र आपल्या दुःखावरती आपणच फुंकर घालण्याचा आपण स्वतः प्रयत्न केला तर इतरांना त्याचा त्रास होणार नाही. आणि आपलं सुख कशात आहे, आपला आनंद कशात आहे हे सुद्धा आपलं आपल्यालाच चांगलं माहीत असतं. त्यामुळे तो आनंद ज्याचा त्यानं शोधून तो मिळवायचा असतो. आणि जे जसे वागतात ते खरंच आयुष्याच्या योग्य मार्गावर आहेत असं समजायचं. कारण जो स्वतःसाठी स्वतःच्या आनंदासाठी इतरांवरती अवलंबून राहत नाही तो स्वतःच्या दुःखासाठी सुद्धा इतरांना दोष देत नाही. जसं आनंद स्वतःकडून अपेक्षित करतो तसेच दुःखातही स्वतः उभं राहण्याचा त्याचा प्रयत्न असतो. आनंद हा इतरांना वाटण्यासाठी असतो, इतरांकडून अपेक्षित नसावा. प्रत्येकाला ज्याचं त्याचं जगणं जगायचं असतं, त्यामुळे आपल्या आनंदाचं ओझं इतरांवर टाकायचंच कशाला. उलट आपणच आपल्यातील आनंद शोधून इतरांना सुद्धा आनंदी राहण्याची प्रेरणा द्यायची. बरोबर ना? तर मग मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की कोणावरही अवलंबून न राहता जर तुम्ही आनंदी राहत असाल किंवा तसं राहायला जर शिकला असाल ना, तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. यासाठी तुम्हाला कुठल्याही पॅरामीटरची गरज नाही. तुम्ही हे स्वतःचं स्वतःच ओळखू शकता. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.